नागपूर म्हटलं की सावजी रेसिपीज आपल्याला सगळ्यात आधी आठवतात. तर ह्या सावजी रेसिपीज करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर सावजी मसाला. तर आज मी तुम्हाला हा मसाला करून दाखवणार आहे आणि त्याचबरोबर हा मसाला वापरून एक भाजी आपण करणार आहोत. आपण सुरुवात करूया. पाव कप खोबरं किसून घेतलेलं आहे, ते सगळ्यात आधी आपण भाजून घेणार आहोत. हे जे खोबरं आहे ना, हे आपण नेहमी भाजतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त भाजून घ्यायचे, त्यामुळे ह्या मसाल्याचा रंग छान येतो. ते मी एका बोलमध्ये काढून घेते. इथे 1 टेबलस्पून चणा डाळ घेतलेली आहे. थोडा वेळ परतून घ्यायचे, गॅस मात्र बारीकच ठेवायचे. 1 टेबलस्पून तांदूळ, हे तांदूळ धुवायचे नाही आहेत, तर ते स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ आपण ह्याच्याकरता घालतो की या मसाल्याला थोडासा जाडपणा येऊन एकत्र मिळून यावा ह्यासाठी. आता ह्यात आपण घालूया 3 टेबलस्पून धणे, आता आपण 10-12 लाल सुक्या मिरच्या घालायचे. मिरच्या थोड्याशा गरम झालेल्या आहेत. आता ह्यात आपण घालूया 5 मोठ्या वेलच्या, एक 10-12 लवंगा. इथे मी जायफळाचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे. माझ्याकडे अशी ही छोटी छोटी तमालपत्र असल्यामुळे मी 8-10 घेतलेली आहेत. 15 ते 20 काळी मिरी, 4 हिरव्या वेलच्या आहेत. त्यानंतर 1 स्टारफूल, 1 दालचिनीचा तुकडा. ही जायपत्री आहे, ती अशी हाताने तोडून घालायची. आणि 2 टेबलस्पून दगडफूल. आता हे सगळं सुद्धा बारीक गॅसवर खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे जे सगळे मसाले आहेत ज्याला भाजायला कमी वेळ लागतो ते आपण भाजून घेऊया. 1 टीस्पून तीळ, 1 टीस्पून शहाजिरे, 1 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून साधं जिरं आणि 1 टीस्पून खसखस. हे सुद्धा आपल्याला बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. तीळ आता असे उडायला लागलेत म्हणजे हे भाजून झालेत असं समजायचं आणि हे सगळं काढून घेऊया. आता हे सगळे मसाले जे आहेत ते आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. आता आपण ते मिक्सरमधून वाटून घेऊया. सावजी मसाला तयार आहे. सुगंध खूप छान येतोय. हा मसाला आहे ना खूप झणझणीत आहे, त्याचप्रमाणे थोडा उष्णसुद्धा आहे. म्हणून थंडीच्या दिवसात जर हा मसाला वापराल तर तो आपल्या शरीराला सुद्धा उपयुक्त आहे. तर हा मसाला वापरून तुम्ही कोणतीही भाजी करू शकता, व्हेज नॉनव्हेज काहीही करू शकता. तर आज मी तुम्हाला सावजी मसाला वापरून सावजी पनीर करून दाखवणार आहे. इथे 2 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. त्याच्यात 2 कांदे बारीक कापलेले आपण परतून घेऊया. कांदा आपल्याला असा ब्राऊन रंगावरच करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावर हे वाटून घेऊया. बारीक असं वाटण तयार आहे. इथे साधारण 3 टेबलस्पून एवढं मी तेल घेणार आहे. 1 मिरची, तिखट मिरची आहे. 1 टेबलस्पून आलं आणि लसणीची पेस्ट. ती कच्चा वास जाईपर्यंत तेलात परतून घ्यायची आहे. आता आपण जी कांद्याची पेस्ट केलेली होती ती घालून घेऊया. एकदा सगळं मिक्स करायचं आहे. कांद्याची पेस्ट, आलं लसूण सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तेलसुद्धा बाजूला सुटायला लागलेलं आहे. ह्यात 3 टेबलस्पून एवढा मी सावजी मसाला घालते. हे सुद्धा आता व्यवस्थित मिक्स करूया. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात गरम पाणी घालायचं आहे. ह्याला एक उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात अर्धा टीस्पून हळद आणि 2 टीस्पून मिरची पावडर. ही काश्मीरी मिरची पावडर मी घातली आहे म्हणून थोडी जास्त घातली आहे. आता ह्यात घालूया भरपूर अशी कोथिंबीर, साधारण पाव कप.
चवीप्रमाणे मीठ. आता पनीर घालून घेऊया. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. मिक्स करूया. आणि झाकण ठेवून ह्याला अगदी 5 मिनिटं शिजवून घेऊया. आता ही जी ग्रेव्ही आहे ही तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करूया. अशा प्रकारे सावजी मसाला आणि सावजी पनीर दोन्ही तयार आहे. हा जो मसाला आहे तो तुम्ही एअरटाईट डब्यात भरून 3 ते 4 महिने सहज स्टोअर करू शकता. तुम्हाला जर सावजी मसाला वापरून आणखी काही रेसिपीज बघायच्या असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.